मंगळारा भाविकांनी 21 दिसाच्या मंगलमूर्तीक निरोप दिलो। ह्या निमतान निर्लाच्या 21 दिसाच्या गणपतीची थाटान विसर्जन मिरवणूक काढली। RDX ब्युरो रिपोर्ट। आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटलाय अर्ध्या वाटे रे। आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटलाय अर्ध्या वाटे रे। आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटलाय अर्ध्या वाटे रे। आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटलाय अर्ध्या वाटे रे। विठेवरी उभा त्याचा काठेवरी हात, काय माऊलीचा पंढरीनाथ। विठेवरी उभा त्याचा काठेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ। आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटलाय अर्ध्या वाटे रे। आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटलाय अर्ध्या वाटे रे। जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला। जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला। जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला। जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला। विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल। निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव